घरी आली. अगं नेहमी मी तुला सांगते चल लवकर नेहमी काय करते आणि आज तुझ्यामुळे उशीर झाला. अगं त्याला कारण आहे. कारण कोणतं म्हणून मला माहित आहे. तुझ्या राजकारणाशी खेळत राहिलीस ना. अगं मुलीच नाही मग अगं बाबाकडे गेली होती. बाबांची आज्ञा घेतली लग्न झाला. बाबांची आज्ञा तुम्हाला बसू नको. मला बसवते. अगं लहानपणापासून एक हे कोणे ते पाहिलीस का? पाहिलंच नाही ना. अगं आपण भांडण्यात झालो. तेच म्हणते रोजण्यात आलो तरी समजलंच नाही. पण आजच्या कधी काय नावी नाही. अगं पण ना अगं दिवस अन्नाची पाडलं. मला घ्यावंसं वाटतंय पहा तरी चुडपाय लपलंय. त्याला काय वाटलं काही हा तुमचा आनंद तुमच्यासमोर दूर करणार नाही. बघा हा आवाज ऐकलास. हा आवाज करणं पाहिजे. बरोबरच मन किती समाधानी झालं. हो पहा तरी त्या उंचच्या वटवृक्षावर बसतो आणि मंगळेश्वरात जाते. आणि तुझ्या गाण्यानं सारं वातावरण सजीवनात झालंय. त्या वातावरणात आलेलं कोणाला समाधान वाटलं हो ना. अरे हा अगं बाई काय झालं? अगं हा बघ हा कशामुळे हा मंद वागा. आणि जेणेकरून हा मंदिराची तुझ्या वारा अंगाला स्पर्श होता ते मी तुझ्या पाडवली चिंतेने आलो. मंद वागत आणि या वागाने अंगावर आले शहरे अजून असं वाटायला लागले आजच्या दिवशी. आम्हाला काय वाटलं? अगं पाहत नाही